सो स्टुडंट, तर आतापर्यंत आपण बघा प्रेम्बल हे मोस्ट इम्पॉर्टंट लेक्चर घेतलेलं आहे आपण. त्यानंतर हिस्टॉरिकल बॅकग्राऊंडमध्ये कंपनी रूल 1773 ते 1858, क्राऊन रूल 1858 ते 1947 हे 2 चॅप्टर आपले डिटेल झालेले आहेत. आज आपण परत एक महत्त्वाचा चॅप्टर पाहत आहोत, मेकिंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन. आता बघा, आता मेकिंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे आपल्यावर ब्रिटिशांनी केलेला एक 150 वर्षापेक्षा जास्त राज्याचा एक लेखाजोखा आणि त्यानंतर आपलं इंडियन कॉन्स्टिट्यूशन, इंडियन इंडिपेंडन्स. आता आपण बघितलं होतं 1600ला ट्रेडर म्हणून आलेले आपल्यावर रूल केले. ट्रेडर टू रूलर कसे झाले याचा हा प्रवास, ही इंडियन नॅशनल मूवमेंट वगैरे ह्या गोष्टी आहेत. 1600ला ट्रेडर, 1757 प्लासीची लढाई, 1764 बक्सार आणि इथनं त्यांचं राज्यकारभाराचा कारभार सुरू झाला. त्यातला पहिला ॲक्ट होता 1773. गव्हर्नर जनरल बनला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल, वॉरेन हेस्टिंग पहिला होता. 1833ला गव्हर्नर जनरल ऑफ बेंगाल बिकम गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया, लॉर्ड बेंटिंग होता, विलियम बेंटिंग. 1858 उठावानंतर गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया बनला व्हाईसराय, लॉर्ड कॅनिंग. 1947 व्हाईसराय बिकम गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया, माउंटबॅटन मधला. आणि फर्स्ट अँड लास्ट गव्हर्नर जनरल ऑफ इंडियन गव्हर्नर जनरल ऑफ इंडिया इज सी राजगोपालचारी. तर ही आपण एक लेखाजोखा बघितला आहे. आता आपण बघणार आहोत मेकिंग ऑफ इंडियन कॉन्स्टिट्यूशन डिटेल, हे आपण लेक्चर घेणार आहोत. आता बघा, डिमांड फॉर कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. आता ह्याच्यामागे एक हिस्ट्री आहे आणि एक टाईमलाईन आहे. तर ती टाईमलाईन घेऊ आपण डिटेल. डिमांड फॉर कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली, इट वॉज इन 1934 that idea of constitution assembly for India was put forward by first time by M.N. Roy, a pioneer of communist movement in India. आता पाठीमागच्या लेक्चरमध्ये आपण M.N. रॉय यांच्याबद्दल डिटेल पाहिले होते. मानवेंद्रनाथ भट्टाचार्य किंवा M.N. रॉय म्हणून त्यांचं नाव होतं. ते पायोनियर ऑफ कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, ताशकंद इथे त्यांनी स्थापन केली होती. रॅडिकल डेमोक्रेटिक इंडियन ट्रान्झिशन असे त्यांनी बुक लिहिले होते. आणि त्यांचे आणि गांधीजींचे काय संवाद झाला होता हे आपण डिटेल बघितलं होतं. कारण त्यांनी गांधीजींना बुर्जवा लीडर, कॅपिटलिस्टिक लोकांचे लीडर आहेत असे क्रिटिसिझम वगैरे केलं होतं. ते पाठीमागील लेक्चर आपण M.N. रॉयबद्दल डिटेल पाहिलेलं आहे. एक महत्त्वाचा म्हणजे त्यावर भरपूर क्वेश्चन येतात M.N. रॉयवर. तर आता बघा, त्यांनी काय केलं, 1934ला कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली असावे प्रथम त्यांनी मांडलं होतं. कोणी? M.N. रॉयनी. In 1935, the Indian National Congress for first time officially demanded a constitution assembly to frame constitution of India. मग 1935ला इंडियन नॅशनल काँग्रेसनं ऑफिशियली डिमांड केली INC इंडियन नॅशनल काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवर की आपल्याला कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली, संविधान सभा असायला पाहिजे म्हणून. 1938 जवाहरलाल नेहरू ऑन बिहाफ ऑफ INC डिक्लेअर्ड दॅट the Constitution of Free India must be framed without outside interference by Constitution Assembly elected on the basis of adult franchise. तर जवाहरलाल नेहरूंनी 1938ला इंडियन नॅशनल काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवर सांगितलं की युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचायसीच्या बेसिसवर संविधान सभा असायला पाहिजे आणि ते इंडियननी त्यांच्या स्वतःसाठी तयार केली पाहिजे विदाऊट आउटसाईड इंटरफरन्स. मग त्यानंतर काय झालं बघा, द डिमांड वॉज फायनली ॲक्सेप्टेड इन प्रिन्सिपल बाय ब्रिटिश गव्हर्नमेंट इन व्हॉट इज नोन ॲज ऑगस्ट ऑफर 1940. तर ऑगस्ट ऑफर आली होती 1940. त्यामध्ये पहिल्यांदा ही डिमांड ॲक्सेप्ट केली की भारतीयांसाठी संविधान सभा असायला पाहिजे इन प्रिन्सिपल, म्हणजे फक्त तत्वाच्या बेसिसवर त्यांनी मान्य केलं. त्याच्यामागं काय बॅकग्राऊंड होता ते आपण बघणार आहोत डिटेल. In 1942, Sir Stafford Cripps, a member of cabinet, came to India with a draft proposal of British government on the framing of independent constitution to be adopted after World War II. त्यामागं 1940ला जी ऑगस्ट ऑफर आली होती किंवा क्रिप्स मिशन 1942ला आली होती, त्यामागं बॅकग्राऊंड होता वर्ल्ड वॉर 2, जे वर्ल्ड वॉर 1939ला 1939 ते 1945 दरम्यान चालू होते. वर्ल्ड वॉर 2च्या बॅकग्राऊंडनुसार, पार्श्वभूमीनुसार इंडियनचा सपोर्ट त्यांना पाहिजे होता युद्धामध्ये, त्यामुळे त्यांनी हे कमिशन आणले होते. द क्रिप्स प्रपोजल वेर रिजेक्टेड बाय द मुस्लिम लीग विच वॉन्टेड इंडिया टू बी डिवायडेड इंटू 2 autonomous स्टेट विथ 2 सेपरेट कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीज. फायनली अ कॅबिनेट मिशन वॉज सेंट टू इंडिया. While it rejected the idea of 2 constitution assemblies, it put forth a scheme for constitution assembly which more or less satisfied the Muslim League.
आता बघा, ही कॅबिनेट मिशन प्लॅन आहे ना, कॅबिनेट मिशन प्लॅन 3 मेंबरचा होता. लॉर्ड पेटिक लॉरेन्स, सर स्टॅफर्ड क्रिप्स आणि एव्हे अलेक्झांडर या 3 लोकांनी कॅबिनेट मिशनमध्ये होते. लॉर्ड पेटिक लॉरेन्स, सर स्टॅफर्ड क्रिप्स, एव्हे अलेक्झांडर. आता हे स्टॅफर्ड क्रिप्स 1942ला सिंगल मेंबर आले होते क्रिप्स मिशन घेऊन, पण ते असफल ठरल्यामुळे परत ते कॅबिनेट मिशनमध्ये अजून आले, ते पुन्हा आले स्टॅफर्ड क्रिप्स. तर आपण आता डिटेल बघूया, हे क्रोनॉलॉजीनुसार डिटेल पाहूया. हे बघा, आता मेकिंग ऑफ कॉन्स्टिट्यूशन बघा. आता आपली कॉन्स्टिट्यूशनसाठी कशी सुरुवात झाली, तर आता आपण क्रिस्प डिटेल पाहिलेलं आहे. 1934 आयडिया ऑफ कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली एम एन रॉय यांनी मांडली पहिल्यांदा. एम एन रॉय कोण होते? पायोनियर ऑफ कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया, त्याची ताष्कंद ग्रुप होता. रॅडिकल डेमोक्रेटिझम, इंडिया इन ट्रान्झिशन असे त्यांनी बुक लिहिले आहे. 1935 इंडियन नॅशनल काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवर पहिल्यांदा कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीची गरज जाणवली आणि डिमांड करण्यात आली. परत 1938ला जवाहरलाल नेहरूंनी INC इंडियन नॅशनल काँग्रेसची डिमांड करण्यात आली. कुठं? INCच्या प्लॅटफॉर्मवर. कोणी? जवाहरलाल नेहरूंनी. 1940ला ऑगस्ट हॉपरनी पहिल्यांदा सांगितलं होतं की कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली आम्ही देऊ करू, फक्त वर्ल्ड वॉर दुसऱ्यानंतर. पण ऑगस्ट हॉपरच्या फेलियरनंतर चालू झाली इंडिव्हिज्युअल सत्याग्रह. गांधीजींनी इंडिव्हिज्युअल सत्याग्रह चालू केलं, तर आपण पाहणार आहोत. 1942ला क्रिप्स मिशन आली. क्रिप्स मिशन आता पाहणार आहोत आपण थोडक्यात. क्रिप्स मिशनच्या फेलियरनंतर झालं क्विट इंडिया मूव्हमेंट 1942ला. ही क्रोनॉलॉजी आणि सनसनावळी फार महत्त्वाचे आहेत. 1945 विवेल प्लॅन आला. 1946 कॅबिनेट मिशन प्लॅन. 1946चा कॅबिनेट मिशन प्लॅन हा फार महत्त्वाचा आहे, तो बघू आपण. आणि 13 डिसेंबर 1946ला ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन मांडलं. त्याच्या अगोदर 9 डिसेंबर 1946ला पहिली कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीची सभा भरली. 9 डिसेंबर 1946ला. कॅबिनेट मिशनचे 3 मेंबर होते, लॉर्ड पेटिक लॉरेन्स, सर स्टॅफर्ड क्रिप्स आणि एव्ही अलेक्झांडर. आता आपण डिटेल काही क्रोनॉलॉजी बघूया. डिटेल थोडं बॅकग्राऊंड महत्त्वाचा असतो, कारण असं का झालं, तर आपण म्हणतो की ऑगस्ट ऑफर. आता मी आत्ताच सांगितलं की त्याच्यामागं बॅकग्राऊंड होता सेकंड वर्ल्ड वॉर. 1939ला वर्ल्ड वॉर चालू झालं, ते 45ला खतम होतं. त्या दरम्यानच 1940ला लाहोर अधिवेशन झालं होतं. मुस्लिम लीगचं लाहोर अधिवेशन होतं, लक्षात ठेवा. आपलं जे लाहोर अधिवेशन आहे ते 1929चं आहे. लाहोर अधिवेशन रावी नदीच्या काठी झालेलं. सॉरी ते आपलं लाहोर नाही, ते पंजाब आहे, पंजाब. 1929चं ते महत्त्वाचं आहे. पूर्ण स्वराज्य रिझोल्युशन मांडलं होतं जवाहरलाल नेहरूंनी. 1929 पंजाब, रावी नदीच्या काठी. हे लाहोर आहे. लाहोर अधिवेशन मुस्लिम लीगचं आहे. हे लाहोर अधिवेशन मुस्लिम लीगचं आहे, लक्षात ठेवा. ते वेगळं होतं. डिमांड फॉर पाकिस्तान हे मुस्लिम लीगच्या लाहोर अधिवेशनच्या 1940च्या अधिवेशनात मांडण्यात आली. आणि त्यानंतर 1940 नंतर पाकिस्तानचीच डिमांड होती की सेपरेट नेशन स्टेट फॉर पाकिस्तान और मुस्लिम. हे डिमांड 1940 नंतर ही डिमांड वाढली. 16 ऑगस्ट 1940ला डायरेक्ट ॲक्शन डे चालू केला होता मुस्लिम लीगनं. ऑगस्ट ऑफर फेलियर झाले आणि त्यानंतर मग स्टार्ट ऑफ इंडिव्हिज्युअल सत्याग्रह लाईकवाईज. जसं क्रिप्स मिशन फेलियर झालं, नंतर स्टार्ट ऑफ क्विट इंडिया मूव्हमेंट 1942. म्हणजे एक मूव्हमेंट ऑगस्ट ऑफर कन्सेशन देण्याचं, काही कन्सेशन द्यायचं ब्रिटिश फेल झाले तर आपण मूव्हमेंट चालू करायचं, असं करत होतो आपण. लक्षात ठेवा, ऑगस्ट ऑफर फेलियर झाले तर आपण इंडिव्हिज्युअल सत्याग्रह चालू केला. क्रिप्स मिशन फेलियर झाल्यानंतर क्विट इंडिया मूव्हमेंट चालू केली 1942ला. आता बघा, ऑगस्ट ऑफर ही 1940ला आली होती. लॉर्ड लिनलिथगो त्यावेळेस होता, लक्षात ठेवा. लॉर्ड लिनलिथगो हा लॉंगेस्ट सर्विंग व्हाईसराय, 8 वर्ष लॉंगेस्ट सर्विंग व्हाईसराय म्हटलं जातं. क्वेश्चन येऊ शकतो की हू वॉज लॉंगेस्ट सर्विंग व्हाईसराय, तर लॉर्ड लिनलिथगो 1936 ते 1944 दरम्यान. आता बघा, कशासाठी ह्यांनी पाठवलं होतं ऑगस्ट ऑफर लॉर्ड लिनलिथगोच्या अंडर, तर गार्नर इंडियन सपोर्ट फॉर वर्ल्ड वॉर सेकंड. तर दुसऱ्या वर्ल्ड वॉरसाठी इंडियनचा सपोर्ट पाहिजे होता आणि त्यासाठी त्यांनी ऑगस्ट ऑफर कन्सेशन ऑफर आणले की तुमच्यासाठी आम्ही कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन्स, काय कॉन्स्टिट्युशनल सूट देऊ, यासाठी त्यांनी ऑगस्ट ऑफर आणली. तर रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी कोण होती बघा, की काय ऑगस्ट ऑफर काय थोडक्यात बघू आपण. रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी देऊ, कॉन्स्टिट्युएंट बॉडी किंवा संविधान सभा देऊ आम्ही, कन्सिस्टिंग मेनली इंडियन्स. लक्षात ठेवा, ऑगस्ट ऑफरमध्ये मेनली इंडियन्स होते, टू फ्रेम द न्यू कॉन्स्टिट्यूशन.
पण लक्षात ठेवा क्रिस मिशनमध्ये ऑल इंडियन्स किंवा इंटायरली इंडियन्स बॉडी असेल. आता जसं जसं प्रेशर वाढायला लागला त्यांच्यावर तर त्यांनी सांगितलं आम्ही ऑगस्ट ऑफरमध्ये म्हणले की मेनली इंडियन्स, त्यामध्ये मेन इंडियन्स असतील. पण क्रिप्स मिशन 1942मध्ये सांगितले की ऑल इंडियन्स किंवा इंटायरली इंडियन्स असतील. हे फरक लक्षात ठेवा, दोघातला फरक आहे इंटायरली इंडियन्स आणि ऑगस्ट ऑफरमध्ये मेनली इंडियन्स. डोमिनियन स्टेटस आफ्टर वर्ल्ड वॉर सेकंड, त्यांनी सांगितले की आम्ही डोमिनियन स्टेटस देऊ, वसाहतीचं स्वातंत्र्य देऊ वर्ल्ड वॉर सेकंड नंतर. पण हे फेलियर झालं. फेलियर ऑफ ऑगस्ट ऑफर झाला 1940ला. त्यावेळेस आपले लीडर म्हणले की इट इज टाईम फॉर कम्प्लीट इंडिपेंडन्स, पूर्ण स्वराज्याचं टाईम आहे आणि तुम्ही आम्हाला वसाहतीचं स्वातंत्र्य देता, ते गलत आहे. त्यामुळं हे ऑगस्ट ऑफर फेलियर झालं आणि त्यानंतर गांधीजींनी इंडिव्हिज्युअल सत्याग्रह चालू केला 1940ला. 17 ऑक्टोबर 1940ला पहिले सत्याग्रही होते विनोबा भावे. विनोबा भावे हे भूदान चळवळीसाठी फार फेमस आहेत. विनोबा भावे पहिले सत्याग्रही होते. दुसरे सत्याग्रही जवाहरलाल नेहरू होते आणि तिसरे सत्याग्रही फार महत्त्वाचे आहेत ब्रह्मा दत्त. हे तिन्ही सत्याग्रही महत्त्वाचे आहेत. पहिले विनोबा भावे, दुसरे जवाहरलाल नेहरू आणि तिसरे ब्रह्मा दत्त. हे लक्षात ठेवा. ब्रह्मा दत्त हे गांधीजींच्या आश्रमातील एक सेवक होते. रिझन टू प्रोटेस्ट पीसफुली अगेन्स्ट वॉर. याचं रिझन काय होतं इंडिव्हिज्युअल सत्याग्रहाचं? प्रोटेस्ट पीसफुली अगेन्स्ट वॉर. जे वॉर होते त्याच्याविरुद्ध पीसफुली प्रोटेस्ट करायचं. प्रिन्सिपल ऑफ फ्रीडम ऑफ स्पीच या बाबतीत इंडिव्हिज्युअल सत्याग्रहाच्या डिमांड होती. आता बघा लॉर्ड लिन लिथगो आले होते, ते डिटेल बघूया आपण. 1936 ते 1944 लॉंगेस्ट सर्विंग व्हाईसरॉय म्हटलं जातं, 8 वर्ष. 1940ला ऑगस्ट ऑफर आली त्यांच्या काळात. फेलियर के बाद इंडिव्हिज्युअल सत्याग्रह चालू झाले 1940लाच. 1942ला क्रिप्स मिशन आली आणि इट्स फेलियर के बाद म्हणजे क्रिप्स मिशन फेलियरच्या नंतर 1942ला क्विट इंडिया मुवमेंट चालू झाली. तिलाच ऑगस्ट क्रांती म्हटलं जातं. फर्स्ट टाइम इंडियन ट्रायकलर वॉज होस्टेड व्हेन अरुणा असफ अली हॉस्टेड इन इंडियन ट्रायकलर इन गवालिया टँक मैदान. आता अरुणा असफ अली ह्या आझाद इंडियन रेडिओच्या रिलेटेड आहेत. गवालिया टँक मैदानला गांधीजींनी तिथं डू और डाय, करा किंवा मरा, याचा संदेश दिला होता महात्मा गांधीजींनी. आता बघा एक पाठीमागचं एक ब्रिकन हेड म्हणून सिक्रेटरी ऑफ स्टेट होता. एक कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीला एक चॅलेंज होतं त्याने दिलं होतं सिक्रेटरी ऑफ स्टेटने 1925 ते 1927 दरम्यान. हा ब्रिकन हेड काय म्हणला? चॅलेंज्ड इंडियन्स, लेट देम प्रोड्यूस अ कॉन्स्टिट्यूशन विच कॅरीज बिहाइंड इट अ फेअर मेजर ऑफ जनरल ॲग्रीमेंट अमंग ग्रेट पीपल ऑफ इंडिया. आता हे एक चॅलेंज दिलं होतं ब्रिकन हेडने 1927च्या दरम्यान की भारतीयांनी त्यांचे कॉन्स्टिट्यूशन तयार करू शकत नाहीत आणि त्यांना हे चॅलेंज आहे माझे की ते कॉन्स्टिट्यूशन तयार करतात का पाहू. आणि तसं झालं, चॅलेंज ॲक्सेप्ट केलं आपण. मोतीलाल नेहरूंनी 1928ला मोतीलाल रिपोर्ट ही पहिली कॉन्स्टिट्यूशन तयार करण्याचा प्रयत्न होता आणि ते करून दाखवलं होतं. ब्रिकन हेडचं चॅलेंज मोडलं होतं. 1942 क्रिप्स मिशन आलं, कॉन्स्टिट्यूशनल प्रपोजल घेऊन आले होते टू गेट सपोर्ट ऑफ इंडियन्स इन सेकंड वर्ल्ड वॉर. आता 1940ला बी त्यांना सपोर्ट पाहिजे होता कारण त्यावेळेस वॉर चालू झालं होतं आणि 1942ला बी पाहिजे होता. त्यावेळेस 1940ला ऑगस्ट ऑफर आली, 1942ला क्रिप्स मिशन आलं. डोमिनियन स्टेटस त्यांनी डिमांड केलं. क्रिप्स मिशन म्हणला की आम्ही तुम्हाला डोमिनियन स्टेटस देऊ आफ्टर वर्ल्ड वॉर 2. वर्ल्ड वॉर 2 नंतर डोमिनियन स्टेटसचा विचार करू असं म्हटले. इंडियन नॅशनल काँग्रेसनी फुल इंडिपेंडन्सची डिमांड केली. मुस्लिम लीगने डिमांड फॉर पाकिस्तान केली आणि अशा प्रकारे क्रिप्स मिशन फेल ठरलं आणि त्यामुळं गांधीजींनी असं क्रिटिसाइज केलं. आता एक महत्त्वाचं क्रिटिसिझम आहे गांधीजींनी क्रिप्स मिशनला. अ पोस्ट डेटेड चेक ड्रॉन ऑन क्रॅशिंग बँक, बुडीत बँकेचा चेक असं म्हटलं त्याने. त्याला अजून टू लिटल टू लेट म्हटलं. लक्षात ठेवा गांधीजींनी क्रिप्स मिशनला क्रिटिसाइज काय केलं तर पोस्ट डेटेड चेक ड्रॉन ऑन अ क्रॅशिंग बँक, बुडीत बँकेचा चेक, टू लिटल टू लेट असंही म्हटलं. आता बघा ऑगस्ट 1940च्या ऑफरचे महत्त्वाचे वैशिष्ट्य काय? व्हाईसरॉय लिन लिथगोने ऑगस्ट ऑफर आणली होती. फॉर द फर्स्ट टाइम द राईट ऑफ इंडियन्स टू फ्रेम देअर ओन कॉन्स्टिट्यूशन वॉज ॲक्नॉलेज. पहिल्यांदा फर्स्ट टाईम त्यांनी इंडियन्सचा राईट टू फ्रेम देअर ओन कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान सभेचा, कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीचा पहिल्यांदा त्यांनी हक्क मान्य केला होता.
ॲक्नॉलेज केला होता. जरी दिला नसला तरी ॲक्नॉलेज केला होता की त्यांना कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीला परवानगी द्यावी, त्यांना ओन कॉन्स्टिट्यूशन असायला पाहिजे. हे ऑगस्ट ऑफ 1940 मान्य केलं होतं. बट कॅबिनेट मिशन प्लॅन ॲक्च्युली गिवन दी असेंब्ली इन 1946. तर कॅबिनेट मिशन प्लॅननं कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली ही 1946ला देण्यात आली ॲक्च्युली प्रत्यक्षात. पण मान्य कधी केलं, ॲक्नॉलेज केलं होतं 1940च्या ऑगस्ट ऑफरने. आता बघा आपण बघणार आहोत कंपोजिशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली. डिटेल पाहणार आहोत आपण. बघा आता द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली वॉज कॉन्स्टिट्यूटेड इन नोव्हेंबर 1946 अंडर स्कीम फॉर्मॅटेड बाय कॅबिनेट मिशन 1946. तर जी आपली जी संविधान सभा आहे कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली, ती CA कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली ही 1946च्या कॅबिनेट मिशन प्लॅनने ॲक्सेप्ट करण्यात आली, लक्षात ठेवा. आता बघा द फीचर ऑफ दिस स्कीम वेअर द टोटल स्ट्रेंथ ऑफ कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली वॉज टू बी 389. Of this, 296 seats were to be allotted to British India and 93 seats to be princely state. Out of the 296 seats allotted to British India, 292 members were to be drawn from the 11 governors provinces and 4 from 4 chief commissioners provinces and 1 from each. आता ही गोष्ट आपण डिटेल पाहणार आहोत. इथे बघा कंपोजिशन ऑफ कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली नोव्हेंबर 1946ला स्थापन करण्यात आली. स्कीम ऑफ कॅबिनेट मिशन प्लॅन 1946. त्यांच्या अंतर्गत टोटल स्ट्रेंथ ऑफ कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली होती 389. त्यातील 296 मेंबर हे ब्रिटिश इंडियाचे होते आणि 93 मेंबर प्रिन्सली स्टेटचे होते. 296 मेंबरपैकी 292 मेंबर हे 11 गव्हर्नर्स प्रोव्हिन्सेस, 11 जी गव्हर्नर प्रोव्हिन्सेस होते त्यातील होते आणि 4 मेंबर हे 4 चीफ कमिशनर प्रोव्हिन्स, 4 चीफ कमिशनर प्रोव्हिन्स होते त्यातले 4 मेंबर होते. आता हे बघा 292 हे 11 गव्हर्नर प्रोव्हिन्सेस ते कुठले कुठले आहेत बघा, मद्रास, बॉम्बे, UP, बिहार, सेंट्रल प्रोव्हिन्स, ओरिसा, पंजाब, नॉर्थ वेस्ट फ्रंटियर प्रोव्हिन्स, सिंध, बेंगाल आणि आसाम हे 11 प्रोव्हिन्स आहेत. यातले 292 मेंबर इथून होते. 4 मेंबर हे 4 चीफ कमिशनर प्रोव्हिन्सेस होते. ते आपण क्ल्यू लक्षात ठेवू. ABCD. ABCD काय बघा, अजमेर, मेवार, ब्रिटिश बलुचिस्तान, कुर्ग आणि दिल्ली. हे ABCD लक्षात ठेवा. 4 चीफ कमिशनर प्रोव्हिन्स होते. अजमेर, मेवार, ब्रिटिश बलुचिस्तान, कुर्ग आणि दिल्ली. आता बघा each provinces and princely state or group of state in case of small state were to be allotted to seat in proportion to their respective population. आता बघा जी each provinces होते, each provinces and princely state or group of state in case of small state were to be allotted seats in proportion to their respective population. Roughly 1 seat was to be allotted for every million population. तर 1 सीट 1 मिलियन पॉप्युलेशन, 1 सीट 1 मिलियन म्हणजेच 10 लाख पॉप्युलेशन, असे प्रपोर्शन टू देअर पॉप्युलेशन होतं सीट. Seat allotted to each British provinces were to be divided among the 3 principal communities, Muslim, Sikhs and General, all except Muslim and Sikhs. अशा 3 प्रिन्सिपल कम्युनिटीज होती, मुस्लिम असो, सिख असो आणि जनरल. तर जनरलमध्ये ऑल एक्सेप्ट मुस्लिम आणि सिख सोडून. प्रपोर्शन देअर पॉप्युलेशन, तर पॉप्युलेशनच्या प्रपोर्शनमध्ये सीट होते, लक्षात ठेवा. 1 सीट 10 लाख पॉप्युलेशन, त्यालाच 1 मिलियन म्हणतात. तर रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ ईच कम्युनिटी वेर टू बी इलेक्टेड by members of that community in the provincial legislature assembly, and voting was to be by method of proportional representation by means of single transferable vote. लक्षात ठेवा, ईच कम्युनिटी त्यांच्या लीडरला वोट करत असेल आणि वोटिंग मेथड असेल प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन बाय मीन्स ऑफ सिंगल ट्रान्सफरेबल वोट. लक्षात ठेवा. आता हे बघा ही मेथड ऑफ प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन बाय मीन्स ऑफ सिंगल ट्रान्सफरेबल वोट आता कुठल्या इलेक्शनला आहे, तर प्रेसिडेंटच्या इलेक्शनला आहे, व्हाईस प्रेसिडेंटच्या इलेक्शनला आहे, लेजिस्लेटिव्ह काउन्सिलच्या इलेक्शनला आहे, विधान परिषदेच्या आणि राज्यसभेच्या. फक्त कुठं नाही ही प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन बाय सिंगल ट्रान्सफरेबल वोट, ही कुठं नाही तर लोकसभा,
आणि लेजिस्लेटिव्ह असेंब्ली विधानसभा यांना डायरेक्ट युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचायसी असते, लक्षात ठेवा. याच्यासाठी प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन बाय सिंगल ट्रान्सफरल वोट ही सिस्टीम नाही. बाकी प्रेसिडेंट, व्हाईस प्रेसिडेंट, लेजिस्लेटिव्ह काउन्सिल, राज्यसभा, तसेच ज्या पब्लिक अकाउंट कमिटी वगैरे असतात ना, कमिटीला बी सिंगल ट्रान्सफर वोट असतं, प्रोपोर्शनल रिप्रेझेंटेशन असतं. जे कमिटी आहेत, पब्लिक अकाउंट कमिटी, इस्टिमेट कमिटी, ह्यासाठी तर लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे. आता बघा पुढे, the representative of the princely state were to be nominated by the heads of princely state. रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ प्रिन्सली स्टेट काय करत होते, नॉमिनेट करायचे. कोण करायचे, हेड ऑफ द स्टेट नॉमिनेट करायचे त्यांना. अशा प्रकारे काय झालं, thus clear that constitution assembly was to be partly elected and partly nominated body. Moreover, the members were to be indirectly elected by the members of provincial assemblies who themselves were elected to limited franchise. तर काय झालं होतं बघा, कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली काय होती, पार्टली इलेक्टेड पार्टली नॉमिनेटेड बॉडी होती. नॉमिनेटेड कुणी, त्या प्रिन्सली स्टेटकडून. आणि लक्षात ठेवा, महत्त्वाचे म्हणजे इनडायरेक्टली इलेक्टेड होती, डायरेक्टली नाही. ब्रिटिशांनी कधीही आपल्याला युनिव्हर्सल अडल्ट फ्रँचायसी, सार्वत्रिक मतदानाचा अधिकार दिलेला नाही. ते वोटिंग पर्सेंटेज वाढवत असत, टॅक्स वगैरे अशा गोष्टीवर वाढत असत. द इलेक्शन टू द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली for 296 seats allotted to British Indian provinces were held in July-August 1946. The Indian National Congress owned 208 seats, Muslim League 73 seats and small group independent got remaining 15 seats. However, 93 seats allotted to princely state were not filled as they decided to stay away from Constitution Assembly. आजच बघितलं आपण की 93 सीट दिले होते कॉन्स्टिट्यूशन असेंब्लीने कोणाला, प्रिन्सली स्टेटला, जे नॉमिनेटेड करायचे होते. पण ते प्रिन्सली स्टेटवाल्यांनी काय केलं, नॉमिनेट केले नाही. म्हणजे इलेक्शन झालं होतं 296 सीटसाठी ब्रिटिश इंडियन प्रोव्हिन्सेससाठी. त्यातले 208 सीट म्हणजे मेजॉरिटीपेक्षा जास्त सीट इंडियन नॅशनल काँग्रेस जिंकली आणि 73 सीट मुस्लिम लीग जिंकली आणि 15 सीट इंडिपेंडेंट जिंकली. हे लक्षात ठेवा. 93 सीट नॉन फिल्ड का, प्रिन्सली स्टेटने नॉमिनेट केले नाहीत किंवा पार्टिसिपेट केले नाही, त्यामुळे नॉन फिल झाले होते. ऑल्दो द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली वॉज नॉट डायरेक्टली इलेक्टेड बाय द पीपल ऑफ इंडिया ऑन बेसिस ऑफ अडल्ट फ्रँचायसी. द असेंब्ली कंप्राइजेस रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ ऑल दी सेक्शन ऑफ द इंडियन सोसायटीज. हिंदू होते त्यामध्ये, मुस्लिम होते, सिख, पारसीज, अँग्लो इंडियन्स, Indian Christians, SC, ST, including women of all the sections. The assembly included all important personalities of India at the time with the exception of Mahatma Gandhi and M.A. Jinnah. तर लक्षात ठेवा, असेंब्लीमध्ये सर्व लोक होते पण दोन व्यक्ती नव्हत्या, एक म्हणजे M.A. जिन्ना आणि महात्मा गांधी. आता लक्षात ठेवा, जेव्हा स्वातंत्र्य उत्सव चालू होता, आपण स्वातंत्र्याची सेलिब्रेशन चालू होतं 1947ला, त्यावेळी गांधी नो हकाली राईट, बेंगालमध्ये जी दंगली पेटल्या होत्या तिथे गेले होते. म्हणजे असे हे महात्मा होते. त्यामुळे तर लॉर्ड माउंटबॅटन हेल्ड गांधीजी ॲज अ वन मॅन बाउंड्री फोर्स किंवा वन मॅन आर्मी. लक्षात ठेवा, लॉर्ड माउंटबॅटननी गांधीजींना वन मॅन बाउंड्री फोर्स किंवा वन मॅन आर्मी म्हटले होते. माउंटबॅटन कोण होते, तर लास्ट व्हाईसरॉय ऑफ इंडिया, फर्स्ट गव्हर्नर जनरल ऑफ इंडिपेंडेंट इंडिया, लास्ट ब्रिटिश गव्हर्नर जनरल ऑफ इंडिपेंडेंट इंडिया. लक्षात ठेवा. विन्स्टन चर्चिलनी गांधीजीला निगेटिव्हली क्रिटिसाइज केले. डिस्क्राइब महात्मा गांधी ॲज अ सेडिशियस मिडल टेम्पल लॉयर नाव पोजिंग ॲज अ हाफ नेक्ड फकीर. तर विन्स्टन चर्चिलनी एक अर्धनग्न फकीर म्हणून असं गांधीजींना क्रिटिसाइज केलं होतं निगेटिव्हली. तर हे लक्षात ठेवा. पण लॉर्ड माउंटबॅटननी गांधीजींना वन मॅन बाउंड्री फोर्स किंवा वन मॅन आर्मी असं म्हटलं होतं. आता बघा, वर्किंग ऑफ दी कॉन्स्टिट्यूंट असेंब्ली. द कॉन्स्टिट्यूशन असेंब्ली हेल्ड फर्स्ट मीटिंग ऑन 9 डिसेंबर 1946. मुस्लिम लीग बॉयकॉटेड द मीटिंग, इन्सिस्टेड ऑन सेपरेट स्टेट ऑफ पाकिस्तान.
The meeting was thus attended by only 211 members. The Sachindranand Sinha, the oldest member, was elected as a temporary president of the assembly following French practice. तर काय झालं होतं बघा, 3 मीटिंग महत्त्वाच्या आहेत. म्हणजे पहिली मीटिंग झाली होती 9 डिसेंबर 1946, नंतर दुसरी 11 डिसेंबर 1946, नंतर 13 डिसेंबर 1946. तर 9 डिसेंबर 1946ला काय झालं बघा, फर्स्ट मीटिंग होती. मुस्लिम लीगनं बॉयकॉट केली. 211 मेंबर आले. सचिंद्रनाथ सिन्हा जे परत फर्स्ट डेप्युटी स्पीकर बनले, ते सचिंद्रनाथ सिन्हानी फ्रेंच प्रॅक्टिसनुसार, म्हणजे जे ओल्डेस्ट मेंबर आहे तो फ्रेंच प्रॅक्टिसनुसार काय असतो, ओल्डेस्ट मेंबर तो लीड करतो. मग तसंच फ्रेंच प्रॅक्टिस आपण पाहिली आणि फ्रेंच प्रॅक्टिसनुसार आपण सचिंद्रनाथ सिन्हांना काय केलं, टेम्पररी प्रेसिडेंट केलं होतं. टेम्पररी काही दिवसासाठीच, 1-2 दिवसासाठीच. तर टेम्पररी प्रेसिडेंट सचिंद्रनाथ सिन्हा झाले. त्यानंतर 11 डिसेंबरला आपण राजेंद्र प्रसादला केलेच, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना केले. तर सचिंद्रनाथ सिन्हा परत ते फर्स्ट डेप्युटी स्पीकर होते सचिंद्रानंद सिन्हा. लक्षात ठेवा, सचिंद्र आनंद सिन्हा ते वेगळे आहेत. आणि सत्येंद्र प्रसाद सिन्हा जे 1909ला मॉर्लेमेंटो रिफॉर्म्समध्ये व्हायसरायच्या एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमधले पहिले व्यक्ती आहेत जे व्हायसराय एक्झिक्युटिव्ह काउन्सिलमध्ये लॉ मेंबर होते. ते सत्येंद्र प्रसाद सिन्हा आहेत. हे आनंद सिन्हा आहेत. लक्षात ठेवा, नो जमलिंग. तर व्हायसराय एक्झिक्युटिव्ह काउन्सिलचे लॉ मेंबर हे होते सत्येंद्र प्रसाद सिन्हा 1909. हे वेगळे आहेत, हे वेगळे आहेत. तर काय झालं, हे 9 डिसेंबर 1946ला ह्या एवढ्या गोष्टी घडल्या. आता फ्रेंच प्रॅक्टिसनुसार आपण सचिंद्र आनंद सिन्हाला केलं. आता एक होकॅबमध्ये एक टर्म असते फ्रेंच लीव म्हणून. तर फ्रेंच लीव म्हणजे काय, विनापरवानगी रजा घेणे, म्हणजे परवानगीशिवाय स्वतःच सुट्टी घेणे. सुट्टी घ्यायची पण परवानगी न घेता. आता सुट्टी घेताना तुम्हाला ऑफिसमधून परवानगी घ्यावी लागते, आणि विनापरवाना सुट्टी घेणे म्हणजे फ्रेंच लीव म्हणून एक टर्म आहे. तर इथं फ्रेंच टर्म आल्यामुळे मी सांगतो फ्रेंच लीव. तर आता बघा नंतर काय करण्यात आलं, तर 11 डिसेंबर 1946ला डॉक्टर राजेंद्र प्रसाद वॉज इलेक्टेड ॲज अ प्रेसिडेंट ऑफ असेंब्ली. तर राजेंद्र प्रसाद यांना प्रेसिडेंट केलं. एस सी मुखर्जी V.T. कृष्णमाचारी वॉज इलेक्टेड ॲज अ व्हाईस प्रेसिडेंट ऑफ द असेंब्ली. एस.सी. मुखर्जी आणि V.T. कृष्णमाचारी यांना काय केलं, व्हाईस प्रेसिडेंट म्हणून इलेक्ट केलं. ह्या दोघांना व्हाईस प्रेसिडेंट म्हणून करण्यात आलं. इन अदर वर्ड्स असेंब्ली हॅड 2 व्हाईस प्रेसिडेंट. तर असेंब्लीला 2 व्हाईस प्रेसिडेंट होते. लक्षात ठेवा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद प्रेसिडेंट, एस.सी. मुखर्जी व्हाईस प्रेसिडेंट, V.T. कृष्णमाचारी व्हाईस प्रेसिडेंट होते. आणि सर बेनेगल नरसिंह राव हे कॉन्स्टिट्युशनल ॲडवायझर होते. त्यानंतर बेनेगल नरसिंह राव यांनी दुसऱ्याही काही देशाच्या घटनेमध्ये सपोर्ट केला आहे घटना निर्मितीसाठी. इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिस जी युनायटेड नेशन ऑर्गनायझेशनचे एक ऑर्गन आहे, बॉडी आहे, त्यामध्ये बेनेगल नरसिंह राव यांनी इंडियाचे रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. लक्षात ठेवा. तर आता पुढे काय झालं बघा, आता बघा हे 9 तारखेचं पाहिलं आपण, काय झालं 11 तारखेचं पाहिलं, आणि 13 डिसेंबर 1946. आता ही ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन आहे. कुणी मांडलं होतं, जवाहरलाल नेहरूंनी म्हटलं होतं ऑन डिसेंबर 13, 1946. कधी मांडलं होतं, 13 डिसेंबर 1946ला. कधी ॲक्सेप्ट करण्यात आलं, लक्षात ठेवा, ही तारखा महत्त्वाची आहेत. 13 डिसेंबर 1946ला मांडण्यात आलं. कधी ॲक्सेप्ट कधी केलं, 22 जानेवारी 1947ला ॲक्सेप्ट केलं, एकमताने ॲक्सेप्ट केलं. ही तारखा 2 महत्त्वाच्या आहेत. 13 डिसेंबर 1946ला मांडलं होतं जवाहरलाल नेहरूंनी, आणि ॲक्सेप्ट करण्यात आले 22 जानेवारी 1947ला. हे लक्षात ठेवा. आता ही ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनच काय आहे, तर आता मॉडिफाईड एडिशन काय, नवीन एडिशन काय आहे ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनची, प्रिॲम्बल ऑफ कॉन्स्टिट्यूशन, जे आपण डिटेल पाहिलेले आहे. आता ही ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन एकदा वाचन करतो, कारण जरी बोरिंग वाटत असेल तरी काही प्रिन्सिपल, काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत ती लक्षात राहिलेली बेहतर होईल. Nehru moved the historic objective resolution in the assembly. It laid down the fundamentals and philosophy of the constitutional structure. It read, this Constitution Assembly declares its firm and solemn resolve to proclaim India as an independent, sovereign republic and to draw up her for future governance a constitution wherein the territories that now comprises British India, the territories that now form Indian states, and such other parts of India are outside India, and the state as well
other territories are willing to be constituted into independent sovereign India shall be union of them all, and wherein the said territories where they with their present boundaries or with the such other as may determined by the Constitutional Assembly and thereafter according to the law of the Constitution shall possess and retain the status of autonomous units together with residuary powers, exercise all powers and functions of government and administration save and except such power and functions are vested or assigned to the union or as inherent or implied in the union or resulting therefrom, and wherein all power and authority of the sovereign independent India, its constituent parts and organ of government are derived from the people, wherein shall be guaranteed secured all other people of India justice, social, economical, political, equality of status, opportunity, and before the law, freedom of thought, expression, belief, faith, worship, vocation, association, action subject to law and public morality, and wherein adequate safeguards shall be provided for minorities, backward and tribal areas, and depressed and other backward classes, and whereby shall be maintained the integrity of territory of the republic and all its sovereign rights on land, sea, air, according to justice and law of civilized nation, and this ancient land attains its rightful and honored place in the world and makes its full and willing contribution to the promotion of world peace and welfare of mankind. The resolution was unanimously एकमतानं adopted by the assembly on January 22, 1947. तर लक्षात ठेवा 13 डिसेंबर 1946ला मांडलं होतं जवाहरलाल नेहरूंनी. ते एकमताने 22 जानेवारी 1947ला ॲक्सेप्ट करण्यात आलं. इट इन्फ्लुएन्स द इव्हेंच्युअल शेपिंग ऑफ द कॉन्स्टिट्यूशन थ्रू ऑल इट्स सबसिक्वेंट स्टेजेस. इट मॉडिफाईड वर्जन इट्स मॉडिफाईड एडिशन फॉर्म्स द प्रिॲम्बल ऑफ द प्रेझेंट कॉन्स्टिट्यूशन. तर त्याची काय न्यू एडिशन काय आहे, नवीन आवृत्ती काय आहे, ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशनची घटनेमधील नवीन आवृत्ती ही प्रिॲम्बल आहे, प्रास्ताविक आहे. तर हे आपण जस्ट एक रीडिंग केलं, बोरिंग आहे, पण नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण घेताना प्रिॲम्बलनं ते स्टार्ट करूया. ऑब्जेक्टिव्ह रिझोल्युशन लक्षात नाही राहिलं तरी चालेल, पण प्रिॲम्बलची प्रिन्सिपल ही तुम्हाला प्रिलिम्समध्ये भरपूर वेळा विचारतात, त्याचा क्रम विचारतात आणि मेन्समध्ये सुद्धा फार महत्त्वाचे आहेत. ते आपण एकदा प्रिॲम्बल घेऊया. तुम्ही बाय हार्ट पाठ करून टाका, फार महत्त्वाचे आहे. ओके.